सचिन तेंडुलकर यांचं स्वागत करत आहोत. त्यांच्यासोबत पद्मश्री पुरस्कार सन्मानित पंडित हरिहरन देखील आहेत आणि त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी आपले आमदार श्री क्षितिज ठाकूर यांना करते. आपल्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत. आपल्या विनंती मी आपल्या प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर यांना करते. वसई विरार नगर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सतीश लोखंडे यांचं स्वागत करण्याची विनंती मी प्रकाश वनमाळी यांना करते. नॅशनल एज्युकेशन सोसायटी विरार. ध्वजधारक आहे कुमारी प्रियांका अजमल राठोड. तिने इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी आहे. सन 2017 साली रायगड येथे झालेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत तिची निवड झाली होती. पहिली शाळा होती नॅशनल एज्युकेशन सोसायटी कार्मलाइट कॉन्व्हेंट हायस्कूल सांगोड. कार्मलाइट कॉन्व्हेंट हायस्कूल सांगोड डॉक्टर एम जी परुळेकर मित्र मंडळ वसई. कुठे बाजूला अरे वा आर पी वाघ हायस्कूल वसई. आर पी वाघ हायस्कूल वसई डॉक्टर एम जी परुळेकर मित्र मंडळ वसई. डॉक्टर एम जी परुळेकर मित्र मंडळ वसई. न्यू इंग्लिश स्कूल सोसायटीचे बर्वे एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश स्कूल वसई. न्यू इंग्लिश स्कूल वसई कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूल नंदाखाल.
कार्मेल कॉन्वेंट हाई स्कूल नंदाकाल। Holy family, school Vasai East. Holy family school Vasai East. महोत्सवाच्या ज्योतीच्या कार्यकर्त्यांनी तयारीत राहायचे, गेटवर येऊन उभं राहायचंय। ज्योतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी गेटवर येऊन उभं राहायचंय। विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार। विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार। महोत्सवाच्या ज्योतीने यायचं आतमध्ये। ज्योती महोत्सव ज्योतीचे आगमन होत आहे। रस्ता जायचाय ज्योतीसाठी। दुपारी वीर सावरकर नगर विरार पासून निघालेली ही ज्योत एकतेचा संदेश देत आणि आपला कला क्रीडा महोत्सवाचा संदेश देत ही आता आपणात येत आहेत। वसे ॲडव्हेंचर क्लबचे सर्व सदस्य ही महोत्सव ज्योत घेऊन आपणामध्ये येत आहेत। महोत्सव ज्योतीचं आगमन आपणात होत आहे। वीर सावरकर स्मारक विरार पासून निघालेली ही ज्योत महानगरपालिका कार्यालय मोरिया नगर मनवेलपाडा गाव नालासोपारा तुळींज आचोळा रोड वसंत नगरी इथपासून होत आता आपल्यामध्ये या महोत्सव ज्योतीचं आगमन होत आहे। ज्योतीचं आगमन झाल्यानंतर ही महोत्सव ज्योत घेऊन आपण या ठिकाणी जे क्रीडा भवनाच्या वर आपली कला क्रीडा महोत्सवाची ज्योत आहे, जी सतत 5 दिवस तेवत राहणार आहे, ती ज्योत आपण प्रज्वलित करणार आहोत। क्रीडा ज्योत घेऊन येत आहेत श्री विजय चौधरी, श्री जूट डिसोजा, रितेश वर्तक, राकेश चौधरी, भूषण वर्तक, पंकज वर्तक, दर्शन वर्तक, परेश चौधरी, समीर चौधरी, सदानंद पाटील, उदय सावे, पंकज वर्तक, गौरव राऊत, क्रिश वर्तक, संतोष वर्तक, देवशीष वर्तक, शशांक वर्तक, नितीन गांधी, रोहिणी जाधव, पूजा मनस्कुले, दीपक सिंग, मौनिषा गायकवाड, दीपक वानखेडे। टाळ्या वाजवायच्या आहेत तेव्हाच ती ज्योत आपल्यामध्ये येणार आहे, तेव्हा ज्योतीचे आगमन आपल्या टाळ्यांसाठी थांबलेलं आहे। मौनिषा गायकवाड, दीपक वानखेडे, निखिल घरत, अंकिता पवार, प्रतीक्षा चौधरी, वैष्णवी म्हात्रे, मीनल म्हात्रे, रोहित चव्हाण, राहुल इरकर, कृतिक म्हात्रे, राज राऊत, धर्मेश राऊत, प्रेषित राऊत, प्रियांका पाटील, विदिशा पाटील, सुहास पाटील, लक्ष्मीकांत पाटील। टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत। महोत्सव ज्योतीचं आगमन आपल्यामध्ये होत आहे। 29 वर्ष सतत वसई ॲडव्हेंचर क्लब ही ज्योत विरारवरून वसईपर्यंत आणत असतात। जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, पण सर्वजण या क्षणासाठी आपण आलेलो आहोत। आता ही ज्योत क्रिकेटपटू श्री अतुल रानडे यांच्या हाती देण्यात येईल। त्यांच्यासोबत आपले महापौर रुपेश जाधव, पंकज ठाकूर आणि आपले आमदार क्षितिज ठाकूर हे क्रीडाज्योत घेऊन पुढे जातील। ये चला आता
या क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन आपण करणार आहोत आणि 5 दिवस ही क्रीडा ज्योत सतत तेवत राहणार आहे. स्पर्धांचा समावेश असणारी ही स्पर्धा आजपासून सुरू होणार आहे. ही महोत्सवाची ज्योत आपण 5 दिवस तेवत ठेवणार आहोत. महोत्सव ज्योत आता प्रज्वलित होत आहे आणि त्याच वेळेला आपण ध्वजारोहण करत आहोत आपल्या प्रमुख कलाक्रीडा महोत्सवाचं आणि त्याच वेळी वर आपण महोत्सव ज्योत ही प्रज्वलित करत आहोत. दोन्ही कार्यक्रम आपण एकाच वेळी घेत आहोत. बहुसंख्येने आज आपण सर्व इथे उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत ह्या महोत्सवाचं हे उद्घाटन संपन्न होत आहे. आपल्या मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि आपण कला विभागाचं उद्घाटन दीप प्रज्वलनाने करणार आहोत. कला विभाग प्रमुख श्री अनिल. हॅलो, इकडे समोरच्या सगळ्या लोकांनी बाहेर निघायचं. मुलांना तुम्ही काय पाठ करून उभे राहणार आहेत का? ते संचलन करून मुलं उभी आहेत, त्यांना शपथ घ्यायची आहे आणि तुम्ही वरती गार्डन मध्ये फिरताय. विभागाचं उद्घाटन झालेलं आहे. पाहुण्यांना मी 6:50 वडाची विनंती करते. मी मृणाल कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी माननीय श्री सचिन तेंडुलकर यांना विनंती करते की त्यांनी औपचारिकरित्या महोत्सवाचं उद्घाटन झालं हे जाहीर करायचं आहे. शपथ घेतो की